श्री कालिका देवी मंदिर संस्थान व अखिल भारतीय मराठा महासंघ क्रीडा विभाग उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त व महाराष्ट्र क्रीडा दिनानिमित्त महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी यांना क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे माननीय ऍडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले, आमदार नाशिक पूर्व माननीय श्री अण्णासाहेब पाटील अध्यक्ष श्री कालिका देवी मंदिर संस्थान नाशिक, अखिल भारतीय मराठा महासंघ श्री चंद्रकांत बनकर जिल्हाध्यक्ष, माननीय श्री दीपक जाधव अध्यक्ष ओझर, माननीय श्री अशोक दुधारे प्रदेश अध्यक्ष क्रीडा, माननीय श्री राजेंद्र शेळके कार्याध्यक्ष, माननीय ऍडव्होकेट संदीप शिंदे प्रदेश संघटक, माननीय श्री अशोक कदम जिल्हाध्यक्ष ग्रामीण, माननीय सौ अस्मिता देशमाने जिल्हाध्यक्ष महिला, माननीय श्री सुभाष तळाजिया खजिनदार, माननीय डॉक्टर प्रतापराव कोठावळे सरचिटणीस यांच्या शुभ हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सचिव श्रीमती मीनाक्षी गिरी यांना क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्यांना फेटा बांधून मानपत्र व सन्मान चिन्ह मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरव करण्यात आला. मीनाक्षी गिरी व विलास गायकवाड यांना महाराष्ट्र क्रीडा दिनानिमित्त क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार मिळाल्याबद्दल महाराष्ट्र टेक्निकल डायरेक्टर स्वप्नील ठोंबरे, महेश मिश्रा जिल्हा सचिव विलास गायकवाड, धनंजय लोखंडे विलासगिरी परभणी जिल्हा सचिव, मुजीब शेख रत्नागिरी जिल्हा सचिव, सिदेश गुरव, नितीन शॉर्क यांनी सर्वांनी अभिनंदन केले. नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.